विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स में तुमचं स्वागत आहे. ॲक्च्युली थंबनेलवरून तुम्हाला कदाचित वाटलं असेल की मी वालचंद आणि PICTचं कंपॅरिझन करणार आहे. ओके, तसं काही नाही आहे. हे कॉलेजची नावं मी लिहिलेत कारण असा प्रश्न ऑलमोस्ट सगळ्या मुलांच्या मनात निर्माण होणार आहे. बरीचशी मुलं अशी आहेत, इवन माझ्या क्लासमधली पण बरीचशी मुलं अशी आहेत की ज्यांचं पर्सेंटेज एवढं छान आहे की ज्यांना वालचंद पण CS मिळू शकतं आणि PICT मध्ये सुद्धा CS मिळू शकतं. मग अशा मुलांपुढे प्रश्न निर्माण पडतोय की नक्की कोणतं कॉलेज बेस्ट आहे. नो डाऊट दोन्ही कॉलेजेस बेस्ट आहेत. हां, दोन्ही कॉलेज बेस्ट आहेत. आता जर पालकांच्या दृष्टिकोनातून विचार केला ओके, तर बऱ्यापैकी पालकांना वालचंद माहीत आहे, PICT माहीत नाही आहे. बऱ्यापैकी बोललोय मी, पण बरेचसे पालक त्यांना PICT ऑलमोस्ट खूप फेमस कॉलेज आहे माहीत नाही असं होणार नाहीये. पण जर तुम्ही कोल्हापूर भागात गेला ओके, ग्रामीण भागात गेला तर वालचंद हे खूप फेमस कॉलेज आहे. मी स्वतः अनुभवलंय. इवन COEP मुलांना माहीत नाहीये, पण वालचंद म्हणलं की हां ठीक आहे माहिती आहे. मग मेन प्रॉब्लेम काय होतोय मुलांसमोर की पालकांची इच्छा निर्माण होते की वालचंदला घ्या, आपल्या जवळ आहे, बेस्ट आहे. बेस्ट आहेच ठीक आहे, पण जर मुलांना विचारलं, सिनियर मुलांना विचारलं, जे काय जे सेकंड इयरला आहेत, थर्ड इयरला आहेत, आमचे स्टुडंट आहेत समजा म्हणूया आपण, म्हणजे ज्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट करू शकतो अशांशी मी कॉन्टॅक्ट केला तर सगळ्यांचं म्हणणं काय होतंय, सर PICTला घेऊ देत. ओके, बघा मी कुठल्याच कॉलेजला असं कमी लेखतोय हेच बेस्ट आहे ते कमी असं नाही. तुम्ही वालचंदची चौकशी करा, पॅकेजेस बघा, ऑलमोस्ट सगळी मुलं प्लेस होत आहेत आणि बेस्ट पॅकेजेस आहेत, म्हणजे कुठेही दोन्ही कॉलेज कमी नाही आहेत. मग अशा वेळेस करायचं काय. ओके, मग माझा एक स्टुडंट होता, सेम प्रश्न निर्माण झाला होता. मी त्यासमोरच बऱ्याच मुलांना कॉल लावले, बऱ्याच जणांचं आन्सर PICT झालं. ओके, पण मी त्या स्टुडंटला सजेशन काय दिलं जे मी तुम्हाला पण देणार आहे की तुम्ही पर्सनली कॉलेजेसना व्हिजिट द्या. असेच प्रश्न तुमच्या मनात पण निर्माण होतील की हे कॉलेज घेऊ का दुसरं कॉलेज घेऊ. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात आलं का, ही नावं फक्त फॉर एक्झाम्पल मी दिली होती म्हणूया आपण. मग असा प्रश्न निर्माण होत असेल, दोन्ही कॉलेजेस बेस्ट असतील, तुम्ही पर्सनली व्हिजिट द्या त्या कॉलेजला. 4 वर्ष राहायचंय आपल्याला तिथं. ओके, मेन पॉइंट काय की मुलांशी बोला, तिथल्या विद्यार्थ्यांशी बोला, सिनियर्सशी बोला आणि मग योग्य डिसिजन घ्या. म्हणजे काय होतंय तुमच्या लक्षात आलं का की डिसिजन्स आपल्याला घ्यायचे आहेत. ओके, विद्यार्थ्याला ते डिसिजन घ्यायचं आहे. ओके, बरं आता सांगतो. बरेच जण तुम्हाला भेटतील की ते तुम्हाला डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही बिलकुल डिमोटिवेट होऊ नका. तुम्ही जे ठरवले ना तेच करा. म्हणजे तुम्हाला असे बोलणारे 1000 लोक भेटतील की सगळे CSला घेत आहेत, 4 वर्षांनी काय होईल त्याचं. बघा, प्रत्येक ब्रांचला फ्युचर आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंगला सुद्धा फ्युचर आहे, लक्षात घ्या. तुमची आवड असल्यावर हां तुम्ही प्रामाणिकपणे त्यात काम केलं का नाही यश मिळणार, यश मिळणारच, लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही अशा गोष्टींवर जास्त विचार करू नका. तुम्ही योग्य तो निर्णय घ्या आणि वेळ आहे तुमच्याकडं, तुम्ही कॉलेजेसना व्हिजिट द्या. ओके, आता ऑलमोस्ट 1-2 दिवसात सुट्ट्या संपतील, कॉलेजेस परत सुरू होतील. असंही तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला ऑफलाईनच मी सजेस्ट केलंय, ऑनलाईनचं पण काही इश्यू नाही, करू शकताय. पण कॉलेजचं डिसिजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद.